शासन एकीकडे जमीन भूमिनासाठी गोरगरिबांसाठी देण्यासाठी वेगवेगळ्या योजना राबवत आहेत, परंतु खऱ्या गरिबापर्यंत पोहोचत नाही. कर्मवीर भाऊराव गायकवाड ही योजना जे भूमिहीन लोक आहेत त्यांच्यासाठी आहे. जसं मी भोशीमध्ये पाझर तांड्यामध्ये आहे, इथं जर पाहिलं तर ज्या वन जमिनीमध्ये गायरान जमिनीमध्ये फॉरेस्ट अधिकाऱ्यांनी मशीनद्वारे खड्डे पाडलेले आहेत. फॉरेस्टवाल्या लोकांना ऐकलं नाही, मी भूमिहीन काय करणार, काय खाणार इथून पुढं, दुसरं काय आपल्याला पर्याय नाही, त्याच्यासाठी हे आता हे असं केल्यावर कसं काय जगवावं, काय करावं. भोशी आणि पाझर तांडा या गावामध्ये जे गायरानधारक आहेत, जवळपास 300 गायरानधारक आहेत, त्या जमिनीवर सरकारी ताबा पण आहे आणि जे भूमिहीन लोक आहेत ते गेल्या 1972 पासून जमिनी कसतात. अडचण म्हणजे आमच्या जमिनीमध्ये चौकीदारांनी यांनी अतिक्रम केलेले, नासधूस केली आमच्या शेताची. तुम्हाला दुसरी जमीन आहे का? दुसरी जमीन कुठेच नाही, काहीच नाही. आमच्या मालकीची जमीन, मालकीची जमीन नाही, जमीनच नाही, आमचं उपजीविकेचं साधनच ते. तुमच्या इथले तर 7 आहेत, पण आमच्या इथं कमीत कमी 50 ते 60 लोक आहेत. 60 लोकायला अशी म्हणजे घरची जमीन म्हणजे अशी एक तास बी नाही असं टोपलं नेऊन ठेवायचं म्हणून एवढे लोक परेशान व्हायले. आता शेतात जाऊ जाऊन रडायले, कोणी कोणी मूग पेरलेलं आहे त्याच्यामध्ये पूर्ण मिशिनीनं हे केलेलं आहे. सरेदार चौकीदार ज्यानं ज्या ज्यानं पैसा दिला मोठ्या लोकांनी ते काय करतात, 2-3 हजार रुपये घेतात, त्याचं जरासं सोडून देतात. एवढे चाल शिकवायले चौकीदार लोक मोठ्या लोकांचे. मग आता आपण याच्यावर पर्याय काय करायचा? पर्याय काय नाही, डायरेक्ट तहसीलदार कलेक्टर फॉरेस्ट खाता समजायला भेटायचं, नियोजन द्यायचं. जेलमध्ये म्हणजे आम्हाला नुसत 5 तास सजा दिली फक्त. दंड पावती असेल ना? दंड पावती आहे. आता आहे का तुमच्या? हो आता आहे. मी तालुका अधिकारी फॉरेस्टचे केंद्र सर यांना ह्या समुदायाला घेऊन गेले. त्यांना ह्या प्रश्नासाठी विचारणा केली. त्याने तहसीलला जाऊन चौकशी करा, हे काम आमचं नाही, कॅमेऱ्यात बोलले नाही, असे जबाबदार अधिकारी जर प्रश्न सोडवत नसेल तर हे गरीब भूमिहीन कुठे न्याय मागण्यासाठी जावे. मला असं वाटते की माननीय कलेक्टर यांनी या अधिकाऱ्यावर कडक कारवाई करून गुन्हा दाखल करावा आणि जे भूमिहीन जमिनी ज्या जमिनीमध्ये त्यांनी खड्डे पाडले आहेत त्यांच्यावर जे नुकसान भरपाई देण्यात यावी. माझा व्हिडिओ बघणाऱ्या समुदायाला अशी अपील करते की हिंगोली जिल्ह्यातील भोशी गावातील 300 कुटुंबाला त्या जमिनी परत मिळण्यासाठी माननीय कलेक्टर यांना कॉल करून दबाव आणा. त्यांचा नंबर आहे 0-24-56-22-17-01. मी राधिका चिंचोलीकर, महाराष्ट्र राज्यातून, इंडिया अनहर्डसाठी.